तर बारामतीमध्ये रोहित पवार विरुद्ध युगेंद्र पवार हे आंदोलन आहे असं नवनाथ बन यांनी म्हटलंय। तर शरद पवारांचा वारस कोण यासाठीची ही लढत आहे आणि असं बन यांनी म्हटलंय। तर बारामतीतल्या आंदोलनावरून नवनाथ बन यांनी ही टीका केली। बारामतीतील आंदोलन हे महागाई विरोधात नाही असं बन यांनी म्हटलंय। बारामतीमध्ये हे आंदोलन सरकारच्या विरोधामध्ये नाही आहे। हे आंदोलन युगेंद्र पवार विरुद्ध रोहित पवार असा सामना आहे। 2-4 दिवसापासून रोहित पवार महागाईच्या मुद्द्यावर आंदोलन करतात, मग रोहित पवारांचा गट पुढे चाललाय म्हणून आज युगेंद्र पवारांनी आपली वेगळी चूल मांडली आणि आंदोलनाचा प्रयत्न करतायत। हा लढा महागाईच्या विरोधात नाही, तर शरद पवार साहेबांचा वारसदार कोण आहे, रोहित पवार आहेत का युगेंद्र पवार आहेत, यासाठीचा लढा बारामतीमध्ये सुरू आहे।